कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं आज उद्घाटन. मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते होणार लोकार्पण. कोस्टल रोडची एक मार्गिका सेवेत होणार दाखल. महायुतीची आज पुन्हा दिल्लीत बैठक. महायुतीतील जागा वाटपावर तोडगा काढण्याचा होणार प्रयत्न. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. सरकारकडून मुंबईकरांना थीम पार्कची भेट मिळण्याची शक्यता. लंडन पार्कच्या पार्श्वभूमीवर महालक्ष्मी रेसकोर्सवर नवा प्रकल्प. थकणार नाही, थांबणार नाही, झुकणार नाही. पंकजा मुंडेंचं नव्या गोपीनाथ गडाच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये भावनिक भाषण. ममता दीदींचा इंडिया आघाडीला दे धक्का. पश्चिम बंगालमधील सर्वच्या सर्व 42 जागांवर उमेदवारांची घोषणा. राहुल गांधींची भारत छोडो न्याय यात्रा उद्या महाराष्ट्रात येणार. नंदुरबार जिल्ह्यातून राज्यात करणार प्रवेश. शरद पवारांची पुण्यात पत्रकार परिषद. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेण्याची शक्यता. रवींद्र वायकरांचा उद्धव ठाकरेंना अखेर जय महाराष्ट्र. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश. ठाकरे गटाचे रवींद्र वायकर अखेर शिवसेनेत. निवडणूक रोखे प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी. स्टेट बँकेच्या मुदतवाढीबाबतच्या याचिकेवर 5 सदस्यीय घटनापीठासमोर सुनावणी. मुंबई नवी मुंबईतून थेट बदलापूरपर्यंत नवा रस्ता. ठाणे शहर टाळून नव्या रस्त्याचा प्रस्ताव. आंदोलनात केसेस अंगावर घेतलेल्या मराठा तरुणांना लोकसभेची उमेदवारी. एकट्या धाराशिवमधून 450 जण भरणार उमेदवारी अर्ज. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.